नमस्कार फ्रेंड्स, मी स्वाती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा चॅनलवरती खूप खूप स्वागत करते। आज आपण एक वेगळ्या पद्धतीचं चिकन बनवणार आहोत, दम चिकन बनवणार आहोत। अत्यंत कमी कष्टामध्ये हे चिकन बनतं आणि याचा रिझल्ट एकदम अप्रतिम आहे। खूप टेस्टी बनतं हे चिकन, एकदम हॉटेलसारखी याची टेस्ट येते। तर आपण या चिकनसाठी कोणतंही वाटण करणार नाही, मसाला बनवणार नाही, अगदी कमी कष्टामध्ये आपण हे बनवणार आहोत। तर अजिबात वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात अगोदर आपण कांदा तळून घ्यायचा आहे। त्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे उभे कापून घेतलेले आहेत। नंतर कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे। तेल इथे आपल्याला पूर्ण कडकडीत गरम करून घ्यायचं आहे। नंतरच यामध्ये कांदा घालायचा आहे। तर हा कांदा आपल्याला एक 10 ते 12 मिनिटे हाय फ्लेम वरती व्यवस्थित तळून घ्यायचा आहे। ब्राउन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे। इथे हा कांदा मी जवळजवळ 10 मिनिटे हाय फ्लेम वरती तळून घेतलेला आहे। याचा कलर चेंज झालेला आहे। या स्टेजला आपल्याला कांदा तेलातून बाहेर काढायचा आहे। याच्यापेक्षा जास्त तळला तर तो एकदम काळा पडेल, कारण कांदा आपण तेलातून बाहेर काढल्यानंतरही त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते। आता आपण बदाम आणि काजूची थोडी पेस्ट करून घ्यायची आहे। त्यासाठी इथे मी 5-6 बदाम आणि 8-10 काजू घेतलेले आहेत। हे आपल्याला थोडंसं पाणी घालून जाडसर बारीक करून घ्यायचं आहे। याची एकदम बारीक पेस्ट करायची नाही, नाहीतर काय होईल, चिकनला दम देताना ते कढईला चिटकू शकतं आणि करपू शकतं लगेच। अशा प्रकारे आपण पेस्ट बनवून घ्यायची आहे। दम चिकन बनवण्यासाठी आपल्याला हेवी बॉटम असणारी, जाड तळ असणारी कढई वापरायची आहे किंवा पॅन। तर इथे मी पॅन घेतलेला आहे। आता यामध्ये आपण स्वच्छ धुतलेले चिकन घालायचं आहे। आज मी 1 किलो चिकन बनवत आहे। आता यावरती आपण सगळे मसाले घालायचे आहेत। तर सगळ्यात अगोदर मीठ घालायचं आहे चवीनुसार। नंतर घालायचे आहे हळद। इथे मी 1 टीस्पून हळद घातलेली आहे। नंतर घालायचे आहे काश्मीरी रेड चिली पावडर 1 चमचा, 2 चमचे लाल तिखट, हे डेली यूजचं लाल तिखट आहे। इथे तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता। 1 चमचा गरम मसाला पावडर घालायची आहे। नंतर इथे मी मिरी पूड घेतलेली आहे, अंदाजे अर्धा चमचा घालायची आहे। यामुळे खूप छान चव येते आपल्या चिकनला। नंतर इथे मी 3 ते 4 चमचे आले लसणाची पेस्ट घातलेली आहे। आता आपण यामध्ये घालायचं आहे पुदिना, 10 ते 12 पुदिन्याची पानं घातलेली आहेत आणि नंतर भरपूर सारी कोथिंबीर। आता यामध्ये आपण खडे मसाले घालायचे आहेत। तर इथे मी घेतलेले आहेत 2 तेजपत्ता, 1 दालचिनी, 1 चक्री फूल, 2 काळ्या वेलच्या, 3 ते 4 लवंगा आणि 2 ते 3 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत। नंतर 1 चमचा घालायचा आहे शहाजिरं। नंतर इथे जे आपण कांदा तळून घेतलेला होता तो घालायचा आहे। काजू आणि बदामची पेस्ट ती पण घालून घ्यायची आहे। नंतर इथे मी 100 ग्रॅम फ्रेश दही घेतलेलं आहे। हे दही आपल्याला फेटून घालायचं आहे। हे दही जास्त आंबट नसावं, फ्रेश असावं, नाहीतर आपल्या चिकनला आंबट अशी चव येईल। नंतर घालायच्या आहेत हिरव्या मिरच्या। नंतर इथे मी 2 मोठ्या पळ्या तेल घातलेलं आहे। आता हे चिकन आणि मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत। सगळे मसाले चिकनला व्यवस्थित कोट झाले पाहिजेत, व्यवस्थित मसाला सगळीकडे पसरला पाहिजे। तर 1 2 ते 3 मिनिटे याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। दम चिकनसाठी जेवढा वेळ जास्त चिकन मॅरिनेट होईल तेवढी जास्त चव येते। तर इथे तुम्ही कमीत कमी 3 तास आणि जास्तीत जास्त रात्रभर चिकन मॅरिनेट होण्यासाठी ठेवू शकता। आज मी इथे कमी वेळ आहे त्यामुळे 3 तास मॅरिनेट करून घेतलेला आहे। छान मस्त मुरलेला आहे, तुम्ही बघू शकता। आता याला आपण चमच्याच्या सहाय्याने थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे तेल मसाले आहेत ते व्यवस्थित पसरले जातील। आता याला दम देण्यासाठी आपल्याला याला पूर्णपणे पॅक करायचं आहे, सील करून घ्यायचं आहे। त्यासाठी इथे मी एक फॉइल पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि याला पूर्णपणे पॅक करून घ्यायचं आहे। बाहेर अजिबात हवा गेली नाही पाहिजे। फॉइल पेपर नसेल तर झाकण ठेवून त्याला साइडून कणिक लावली तरीही चालेल। तर इथे हा पॅन मी व्यवस्थित पॅक करून घेतलेला आहे, सील करून घेतलेला आहे। आता याला आपण गॅसवरती ठेवूया। इथे सुरुवातीला चिकन आणि पॅन दोन्ही थंड आहे, तर सुरुवातीला 5 मिनिटे आपण हाय फ्लेम वरती ठेवायचं आहे। 5 मिनिटानंतर गॅस कमी करून याला एक 35 ते 40 मिनिटे आपण
एकदम स्लो फ्लेमवरती दम द्यायचा आहे. इथे चिकन मी हाय फ्लेमवरती 5 मिनिटे आणि लो फ्लेमवरती 35 मिनिटे शिजवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतरही हे चिकन शिजत आहे. त्यातून बुडबुड येत आहे, तुम्ही बघू शकता. एकदम मस्त चिकन झालेलं आहे. छान कलर आलेला आहे. आता याला आपण थोडंसं मिक्स करून बघूया, पळीने हलवून बघूया. अजिबात खाली चिकटलेलं नाही, करपलेलं नाही, थोडीशी ग्रेव्ही पण आहे. हे चिकन जास्त घट्टही नसतं आणि जास्त पातळही नसतं. मस्त छान टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण चिकन शिजले का हे चेक करूया. एकदम छान चिकन शिजलेलं आहे, आतपर्यंत शिजलेलं आहे. तर फ्रेंड्स, ही होती आपली आजची दम चिकनची रेसिपी. कोणतंही वाटण न करता, जास्त पसारा न घालता, कमीत कमी कष्टामध्ये बनणारी ही रेसिपी आणि चवीला टेस्टला एकदम अप्रतिम लागते. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हे चिकन तुम्ही भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. अप्रतिम लागते. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया. तोपर्यंत नमस्कार.